कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. सावंतवाडीला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि या ऐतिहासिक शहरामध्ये अनेक आध्यात्मिक धार्मिक अशी देवळं आहेत किंवा असा वारसा लाभलेला असा इतिहाससुद्धा आहे. यामध्ये प्रामुख्यानं मी ज्या ठिकाणी आहे ते आत्मेश्वर तळीचं ठिकाण आहे. समोरच आत्मेश्वर मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. 2 शिवलिंग असणारं हे आत्मेश्वर मंदिर या ठिकाणी आहे. प्राणेश्वर आणि आत्मेश्वर अशी 2 शिवलिंग या ठिकाणी स्थापन केलेली आहेत आणि त्यासमोरच असणारी ही आत्मेश्वर तळी, या आत्मेश्वर तळीनं अगदी तळ गाठलेला दिसतोय पाण्याच्या पातळीनं. या तळीबद्दल जर सांगायचं झालं तर साधारणतः 18व्या शतकात तिसरे खेम सावंत अर्थात राजश्री महाराज यांच्या काळात हे देऊळ बांधलं गेलं किंवा या देवळाची स्थापना केली गेली. आणि माझ्या मागेच जो मठ दिसतोय भारती महाराजांचा, त्या ठिकाणचे भारती महाराज हे एक योगी पुरुष होते आणि ज्यावेळी तिसरे खेम सावंत शिकारीसाठी नरेंद्र डोंगरावर जात होते आणि त्यावेळी याच ठिकाणी त्यांना तहान लागली असताना भारती महाराजांनी त्रिशूळ मारत याच जागेतनं याच कुंडातनं पाणी हे केलं आणि महाराजांची तहान भागवली होती. आणि त्या दिवसापासनं ही विहीर म्हणजे ही जी तळी आहे ती अगदी जमिनीपासून उंचावर जरी असली तरी बारमाही भरून वाहते. इथल्या माठेवाडा परिसरातल्या सगळ्या लोकांना या पाण्याचा, या तळीचा दैनंदिन वापरासाठी फायदा होत असतो. मागे आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी सावंतवाडीचा मोती तलाव हा गाळ काढण्यासाठी आणि जो कठडा आहे तो बांधकामासाठी पूर्णपणे त्याचं पाणी जे होतं ते सोडून घालण्यात आलं आणि त्यामुळे आज जी परिस्थिती सावंतवाडी शहरात निर्माण झाली की सावंतवाडी शहरातल्या विहिरी या आटलेल्या आहेत आणि आता आत्मेश्वर तळी जी बारमाही वाहणारी तळी होती ती सुद्धा तळ गाठताना आपल्याला पाहायला मिळते. अगदी आज 6 जूनपर्यंत आपण पोहोचत आलो तरी पावसाचा अजूनही पत्ता सावंतवाडीत नाही आहे. अशीच परिस्थिती अजून काही दिवस राहिली तर सावंतवाडीत पाण्याची मोठी टंचाई निर्माण होणार आहे. जरी नगर परिषदेकडनं पाणी पुरवठा शहरात प्रत्येक भागात होत असला तरी विहिरींचं प्रमाण, विहिरीच्या पाण्याचं प्रमाण हे जास्त प्रमाणात आहे. इथले जे लोक आहेत ते विहिरींच्या पाण्यावर अवलंबून आहेत. पण शहरातल्या बहुतांश विहिरी ह्या तळ गाठलेल्या पाहायला मिळतात. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातल्या विहिरीने सुद्धा 10 दिवसापूर्वी तळ गाठल्यामुळं बंबानं पाणी पुरवठा करण्याची वेळ ही सावंतवाडीत आलेली पाहायला मिळते. आज आत्मेश्वर मंदिराची ही तळी ही एक जागृत आणि एक आध्यात्मिक वारसा लाभलेली ही तळी आहे. जमिनीपासून उंच असून सुद्धा ती बारमाही वाहते, परंतु आज तिची जी प्रत्यक्ष स्थिती आहे ती मी पुन्हा एकदा आपल्याला दाखवतोय. जर पाऊस येत्या 4-5 दिवसात नाही पडला तर सावंतवाडीत जे विहिरींवर किंवा अशा तळींवर जे अवलंबून लोक आहेत, ज्यांना तिथनं पाण्याचा वापर हा त्यांच्या दैनंदिन जीवनात होतो, त्यांना मात्र खूप मोठा फटका हा या निमित्तानं सहन करावा लागणार आहे. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.